बरं लक्ष्मी एक आहे सर सीन एक्सप्लेन करतो सीन असा आहे की तुमच्या दोघांत तुम्ही सीन वाचलाय ना दोघांनी ओके या सीनच्या आधी तुमचं एक जोरदार भांडण झालंय या भांडणानंतरचा सीन आहे ओके काय काय ब्रेक करूया ना मी सीन समजवतोय ना आता पण सर ब्रेकचा टाइम झालाय ना करूया ना ब्रेक या सीन नंतर चला तुम्हाला पोझिशन सांगतो मी एकदा इकडे ए चल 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 उठ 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 सीन दाखव पटकन मॅडम तुम्ही सांगा ना विराज सरांना ब्रेक करायला ते ऐकतील तुमचं मी मॅम सांगा तुम्ही ब्रेक करायला ते करणार मी कसं सांगू सांगा ना तुम्ही सांगितलं तर नाही नाही म्हणणार ना नाही नाही सांगा ना मॅडम ए सायलेन्स प्लीज या सीन पेक्षा जास्त महत्वाचं बोलताय का तुम्ही काय सुरेखा काय रे सॉरी सॉरी विराज एक मिनिट सर बोल काय ऐक ना आपण ब्रेक करूया का अरे भूक लागली सगळ्यांना आणि चेहरे बघणं कसे झाले सगळ्यांचे लक्ष्मी भूक मलाही लागली पण आता लिंक लागली ना सो सीन संपल्यावर ब्रेक करू ओके नाही विराज सीन खूप मोठा आहे एक तास तरी लागेल ब्रेक करूया आपण सर काय करूया मला असं वाटतं की आता आपण ब्रेक करू आपण एका अटीवर अट अशी आहे की आज लक्ष्मीने संपूर्ण युनिट साठी कांदा भजी बनते मी अख्ख्या युनिट साठी का जे आवडतात का तुला मग बनवता येत नाही बनवतील ना मॅडम एकदम पटकन बनवतील काय प्रॉब्लेम नाही अरे वा असा प्लॅन असेल तर चालेल करूया ब्रेक पण लक्ष्मी जरा लवकर कर कारण येऊन परत सीन करायचं डोंट डोंट विराज पटापट बनवणार लक्ष्मी मास्टर आहे ना ग्रेट ग्रेट अरे भूका लागल्या ना चला ब्रेक ब्रेक काय कळलं नाही म्हणजे काय म्हणजे अरे हे बरं मी भाडेही थकवाय कारण वर दादागिरी पण करायची तुम्ही माझा अरे भाडं थकवलं मोठं ना रोख देतो ना तुम्हाला हो तुम्ही कसले देतो माहितीये अरे काय झालं नाही का काय झालं तुम्हाला माहिती नाही एवढे महिने काय चाललंय ते मी आता यांना चेक मी सगळे पैसे द्यायला तयार आहे तर हे घेत नाहीये हो तुमचा मुलगाही तसला तुम्ही तसले तुम्ही काय देताय काय बोलतोय काय सांगताय मला कल्पना आहे का चोर तो चोर आणि वर चिरचोर काय बोलला नाही का कोणाला म्हणताय तुम्ही तुम्हाला म्हणताय बघितलंस काय झालं आता एक फोन उचलतोय मी काय समजायचं सांग बरं ऐका का हा अन्याय आहे कोणावर अन्याय माझ्यावर होतोय हे घर माझं आहे आणि ते ताब्यात घ्यायला मी आलोय त्यात मी काय केलं अन्याय हो पण ही काय बोलायची पद्धत झाली हो मला पद्धत शिकवू नका तुमचं सगळ्यांचं मला माहिती आहे एकाने मारल्यासारखं करायचं शिव्या घालायच्या आणि दुसऱ्याने बाबा पुत्ता करायचं ही पद्धत आहे तुमची सगळे तुम्ही मिळून जमलेले आहात पण घरात बाई माणूस असताना न सांगता घरात घुसताच कसे आधी कळवायला नको तुम्हाला जे मी घुसखोरी करतोय हे बघा ज्या ज्या वेळेला आलोय त्यांच्याशी सभ्यपणे बोललोय मी काय प्रॉब्लेम काय रे तुझा काय प्रॉब्लेम काय तुझा हे तू कोण मध्ये बोलणारा माझा आणि भाडेकरूच काय ते चाललंय ए भाऊ हा एरिया माझा आहे कळला ना आणि इथे तुझे भाडेकरू आहेत ना ते माझी बहीण आणि भाऊजी आहेत आणि मधी पटू नका काय रे हा हा पक्या भाई हा मधोमधच असतो समजला ना कोण पक्या भाऊ असले 100 पक्या भाऊ पाहिलेत मी काय माझं घर खाली करा ए
कुणाच्या घराबद्दल बोलतो? हा माझ्या बहिणीचं घर येते. ती बहीण असली ना तर ठेवून जा तुझ्या घरी. माझ्या घरात कशाला टीया मारून बसली. काय झालं, लागला का फोन? सुरेखा, लक्ष्मी फोन उचलत नाही. मी किती वेळा फोन केला यार. काहीतरी गोंधळ झालाय ग, मोठा राडा झालाय तिकडे. मला जायला पाहिजे, मला इथे बसून चैन नाही पडणार आहे सुरेखा. माझी आता गरज आहे तिथे. सर तुम्ही येणं जावा इथन. हा जावा, मी त्या 32 विचारून आले. आता अजून 2 तास आहेत तुमचा शॉट लागायला. आता 1 शॉट सुरू होता, त्याला वेळ लागणार आहे. तुम्ही जाऊन ये ना. 2 तास? आता बोलण्यात वेळ नका घालू, निघायला पटकन. मी बघते काय ते. नक्की 2 तास आहेत ना, विचारलंयस ना? हो, मी फोन करते तुम्हाला अर्धा तासाठी. आणि चावी खिडकी त्या शेजारी, ती परत ठेवून द्या तिथे. पण बाई, तू फोन करणार तर इथे गोंधळ होईल. नाही नाही, मी बघते. कळलं का? आणि तुझं घरी नवरा नसला म्हणजे मिळवली. आता नसेल असं म्हणा आणि पटापट. हो हो. आता मी राहिलोय, त्यामुळे आम्हाला घराची किंमत नाही करता येत. त्याची किंमत आम्हाला माहीतही नाही. हा, तुम्ही मात्र या खोलीच्या भिंतींची किंमत करता, म्हणून तुम्हाला किंमत ठाऊक असेल म्हणून तुम्हाला विचारतोय किती किंमत आहे या घराची. मला हे घर तुम्हाला विकायचंच नाही.